सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। मागील 11 दिवसात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात तब्बल 8 रुपये प्रति लिटर वाढ करण्यात आल्यानं आधीच महागाईनं होरपळणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या अडचणीत आणखीन भर पडली आहे। ही दरवाढ तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा आठवडाभरात जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसच्या वतीनं देण्यात आला। सिंधुदुर्ग जिला कांग्रेस कमिटीचा राहुल गांधी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दरबार करणाऱ्या केंद्र सरकारचा मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय। पेट्रोल डिझेल दरवाढ कमी झालीच पाहिजे, पेट्रोल डिझेल दरवाढ कमी झालीच पाहिजे, वाढलेली महागाई कमी झालीच पाहिजे। सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचा पेट्रोल दरवाढी कमी करा, कमी करा, कमी करा। कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सपकाळ साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की आता जी सध्या डिझेल आणि पेट्रोल दरवाढ झालेली आहे या संदर्भात संपूर्ण राज्यामध्ये आज 29 तारखेला हे आंदोलन होत आहे। आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष मी स्वतः आणि हे माझे सर्व पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी आहेत, प्रांतिक सदस्य आहेत, महिला काँग्रेस आहे, युवक काँग्रेस आहे, सेवा दल आहे, सर्व सेल इथे उपस्थित आहेत। आज आम्ही सर्वजण जिल्हाधिकारी यांजवळ जात आहोत। त्यांनी सांगितलं होतं की जिल्ह्यामध्ये इंधन पुरवठा मोठ्या प्रमाणात आहे, डिझेल आहे आणि पेट्रोल आहे, परंतु तुम्ही बघताय जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात का असेना 70% हे पेट्रोल पंप बंद झालेले आहेत आणि लोकांची गैरसोय होत आहे। शेतकऱ्यांना, मच्छीमार बांधवांना, सामान्य जनतेला जे पेट्रोल हवं आहे व्यवसायासाठी असेल त्यांना कॅनमध्ये पण हवं असतं, परंतु ते कॅनमध्ये पण देत नाही आणि त्यामुळे जिल्हाधिकारी मॅडमनी जसं सांगितलं की मोठ्या प्रमाणात पुरवठा आहे, मग आता आम्ही एक कॅन त्यांच्याजवळ घेऊन जात आहोत आणि त्यांच्याजवळ पेट्रोल आणि डिझेल मागत आहोत। जर त्यांनी दिलं तर ठीक आहे, अन्यथा येत्या आठवड्याभरात संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन उग्र स्वरूपात आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून करणार आणि सामान्य जनतेला न्याय मिळवून देणार। सिंधुदुर्ग जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा गेली सातत्याने अनेक वर्ष काँग्रेस महागाईवरती आज आंदोलन करत आहेत। आमच्या काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांनी मागच्या वर्षीसुद्धा 2025 मध्ये ही घोषणा केली होती की आर्थिक संकट येणार, महागाई वाढणार, देशामध्ये बऱ्याच वस्तूंचा तुटवडा होणार, पण राहुल गांधीजींना कोणीही गांभीर्याने घेतलं जात नाही। आणि खरं तर या गोष्टीचं हे दुर्दैव आहे या देशाचं की यांना राहुल गांधीसारख्या व्यक्तीचं नेतृत्व कळत नाही आहे। या जिल्ह्याचे नेते, या राज्याचे नेते, मोठे नेतेसुद्धा राहुल गांधींवरती टीका करतात, पण अरे टीका करण्यापेक्षा आज राज्याची जी परिस्थिती झाली आहे, आपण राज्यावरच बोलूया, देशाचा विषय आपण बाजूला ठेवूया। तुम्ही वारंवार आमच्या राष्ट्रीय नेत्यांवर टीका करताय, अरे राज्यातली परिस्थिती बघा, गॅसचे दर वाढलेले आहेत, गॅसचा तुटवडा आहे। बरं, गॅसचा तुटवडा ॲक्च्युली नाही आहे, कारण मी गॅस धारकांकडे जे सप्लाय करतात त्यांच्याकडे सुद्धा सावंतवाडीमध्ये पाटणकर आहेत, मी त्यांच्याशी सुद्धा या संदर्भात चर्चा झाली, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे गॅस मोठ्या प्रमाणात आहे, पण सरकारला असं वाटतं की पुढे तुटवडा होईल म्हणून आत्तापासून आपण या पद्धतीने आपण कमी सप्लाय करूया। अशा पद्धतीचे आदेश सरकारने दिलेले आहेत। नेहमी सांगता तुम्ही पेट्रोल दर, मी तुम्हाला सावंतवाडीचं आत्ताचं उदाहरण सांगते। 8 दिवसापूर्वी फक्त 100 रुपयाचंच ते पेट्रोल भरायचं, अशा पद्धतीचा एका पेट्रोल 3 पेट्रोल पंप आहेत, एका पेट्रोल पंपवाल्याने असं सांगितलं की 100चंच पेट्रोल मिळणार। त्यानंतर आता सावंतवाडीमध्ये त्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल दिलं जात नाहीये। मग अशा परिस्थितीमध्ये मी सुद्धा आता 2 व्हीलरनी आले, कारण पेट्रोल तेवढ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात जर दिलं जात नाहीये तर आज सर्व मोठ्या लोकांचं सोडून द्या, कारण ते लोक काही 2 व्हीलरनी प्रवास नाही करत। आज जे हालत खराब होती ती फक्त सर्वसामान्य आणि मिडल क्लास लोकांची होती, ज्यांचं पोट चालतं, जे 2 व्हीलरनी प्रवास करतात, गोव्यामध्ये ये जा करतात। या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे नाही आहेत। पालकमंत्र्यांनी फक्त घोषणा देण्यापेक्षा कुठेतरी गांभीर्याने याचा ग्राउंड रूटला उतरून, तुम्ही AC रूममध्ये बसून तुम्ही ह्या गोष्टी सांगू नका, तुम्ही ग्राउंड रूटला उतरा आणि प्रत्यक्षात बघा की आज देशाची, राज्याची काय परिस्थिती आणि आज जिल्ह्याची परिस्थिती काय आहे हे समजून घ्या। आणि या संदर्भात जर ह्यांनी जर ठोस पावलं जर नाही उठवले
तर मी तर विनंती करणार नाही असं माझं म्हणणं आहे. आम्ही आक्रमक आंदोलनं यापुढची करू. पुढच्या 8-10 दिवसानंतर मोठ्या प्रमाणात तुम्हाला आंदोलनं दिसतील.